पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं पूजा रेसिपी मराठी यूट्यूब चॅनलमध्ये। तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपवासाचा पदार्थ करून दाखवणार आहे आणि तो पदार्थ कोणता आहे तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं हे आपण पाहू। तर 2 ते 3 बटाटे मी या ठिकाणी वाफवून घेतलेले आहेत, जिरे आणि जिरे पूड सुद्धा घेतले आणि त्यानंतर शिंगाडा पीठ, शेंगदाण्याचं पीठ आणि भगरीचं पीठ, त्यानंतर हिरव्या मिरच्या आणि सेंधव मीठ। तर इकडे कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे। तर हे शेंगदाण्याचं तेल आहे, तुम्ही या ठिकाणी तूप सुद्धा घेऊ शकता। जिरे, बारीक चिरलेली हिरवी मिरची, तेलात मिरची चांगली तळून झाल्यानंतर यामध्ये मी वाफवलेला बटाटा टाकत आहे। हाताने थोडंसं याला बारीक करून घेतलंय। तर थोडक्यात आपल्याला ही बटाट्याची भाजीच करायची आहे। आणि आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं पीठ टाकते। आता हे जे शेंगदाणे मी वाटून घेतलेत, थोडे जाडसरच वाटून घेतलेत, जास्त बारीक पूड टाकायची नाही। उपवासाचे सेंधव मीठ चवीपुरतं। तर या ठिकाणी तुम्ही आपलं साधं जर मीठ खात असाल तर ते सुद्धा टाकलं तर चालेल। आणि बरेच जण कोथिंबीर, अद्रक सुद्धा खातात, म्हणजे उपवासासाठी जे तुम्हाला चालतं ते तुम्ही यामध्ये भाजीत टाकू शकता। तर आपली आता ही भाजी झालेली आहे फक्त 2 ते 2.5 मिनिटात। आता थंड करायला सुद्धा ठेवले मी प्लेटात काढून। आता 1 वाटी भगरीचं पीठ आणि 1 वाटी शिंगाडा पीठ आणि जिरे पूड। आता यामध्ये सुद्धा मी उपवासाचं सेंधव मीठ टाकत आहे, म्हणजे भाजीमध्ये थोडंसं टाकायचं आणि या पिठामध्ये थोडंसं। आता हे चांगलं मिक्स करून झालंय। तर आता हे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला पाणी टाकून भज्याच्या पिठाप्रमाणे याला जवळपास 10 ते 15 मिनिटं भिजत ठेवायचे असंच। आणि जे हे आपण भगरीचं पीठ घेतलेलं आहे ते नंतर फुलून येतं, त्यामुळे सुरुवातीला थोडंसं पातळच हे भिजवायचं। आणि आता एक 10 ते 15 मिनिटानंतर आपलं पीठ भिजून झालेलं आहे। जर पाणी तुम्हाला कमी वाटलं तर त्या पिठामध्ये थोडंसं पाणी टाकायचं। तर हे पहा, आता तुम्हाला हा पदार्थ कोणता आहे लगेच कळलं असेल। आपण उपवासाचे बटाटा वडे करत आहोत। तर छोटे छोटे या बटाट्याच्या भाजीचे असे गोळे करायचे आणि आता या पिठामध्ये मी जवळपास 5 करून घेतलेत आणि आता चमच्याने आपल्याला हे तेलामध्ये टाकायचे। तर शेंगदाण्याचं तेल मी तापत ठेवलं होतं। चमच्यापेक्षा आपल्याला हाताने सुद्धा हे अशा पद्धतीने टाकता येईल, एकदम गोल गोल टाकता येतात। आणि नेहमीप्रमाणे आपण जसे बटाटे वडे तळतो त्याचप्रमाणे आपल्याला ब्राऊन कलरमध्ये खरबूज असे तळून घ्यायचे। जास्त घाई करायची नाही, नाहीतर वरचं पीठ हे कचवट राहतं। तर तुम्ही पाहू शकता ब्राऊन कलरमध्ये एकदम कुरकुरीत आपण हे वडे तळून घेतलेले आहेत। तर मैत्रिणींनो, आपले हे उपवासाचे बटाट वडे खाण्यासाठी तयार आहेत। वरून एकदम क्रिस्पी आणि आतून हे पहा कमी ऑइली असे। तर तुम्ही घरी करून पहा आणि आवडल्यानंतर पुढे खूप खूप शेअर करा आणि कमेंट्स कळवायला विसरू नका। तर सोबतच वरई भात, आमटी, 2 तळलेले हिरव्या मिरच्या, वेफर्स आणि दहीवडे। तर अशा प्रकारे मी उपवासाचे पदार्थ केलेले आहेत। आणि आपल्या घरामध्ये नियमित उपवास धरणारे आपले वडीलधारे माणसं असतात आणि त्यांना जर असे वेगवेगळे पदार्थ खायला भेटले तर ते आवडीनेच खाणार आणि आपल्याला वेगळं काहीतरी केलं याचा सुद्धा आनंद होतो। तर मैत्रिणींनो, वेळात वेळ काढून